न प्रहृषेत् प्रियं प्राप्य नोद्विजेत् प्राप्य च प्रियं स्थिरबुद्धिरसम्मूढो ब्रह्मविद् ब्रह्मणे स्थितः तरी मृगजळाचे निपुरे जैसे न लोटीजे का गिरिवरे तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो तोचितो निरुता समदृष्टी तत्वता हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म बाह्यस्पर्शे स्वसक्तात्मा विंदन्त्यात्मनि यत्सुखम सब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमक्षयमश्नुते जया आपण पे सांडोनी काही इंद्रिय ग्रामवरी येणे नाही तो विषय न सेवी हे काही विचित्र येत सहजे सुसुखाचे ने अपारे सुरवाडलेनी अंतरे रचिला मनोनी बाहिरे पाऊल न घाली सांगे कुमुद दळाचे निताटे जो जेविला चंद्र किरणे चोकटे तोच कोरू काय वाळवंटे चुंबित असे तैसे आत्मसुख उपायले जयासी आपण पेची फावले तया विषय सहज सांडवले म्हणू काही हेरवी तरी कौतुके विचारो निपाये पानिके या विषयाचे निसुके झकविजती कवने एहि संस्पर्शजा भोगा दुःखयोनय एवते अध्यंतवंत कौंतेय न ते शुरमते बुधा जी आपण पे नाही देखिले तेचे ये इंद्रियार्थी रंजले जैसे रंक का अळुकैले ता तुषारे सेवी ना तरी मृगे तृषा पीडिते संभ्रमे विसरून जळाते मग तोय बुद्धी बरडिते ठाकून येते तैसे आपण पे नाही दिठे जयाते सुसुखाचे सदा खराटे तयासीची विषय हे गोमटे आवडती एरवी विषयी सुख आहे हे बोलणेच सारिखे नोहे तरी विद्युत स्फुरणे कान पाहे जगा माझी सांगे वात वर्षात पदरे ऐसे अभ्रछायाची जरी सरे तरी त्रिमाळिके धवळारे करावी का म्हणून विषय सुख जे बोलिजे ते नेणता गावाया जलपिजे जैसे महूर का म्हणिजे विषकंदा ते ना तरी भौमा नाम मंगळू रोहिणी ते म्हणती जळू तैसा सुख प्रवादू बरळू विषय कुहा हे आसो आघवी बोली सांगपा सर्पपणाची सावली ते शीतल होईल की तुली मुशकासी जैसा आमिष कवळू पांडवा मिनू न सेवी तवची बरवा तैसा विषय संघू आघवा निभ्रांत जाणे हे विरक्तांचे दृष्टी जे न्याळी जे किरटी ते पंडुरोगाची पुष्टी सारिखे दिसे म्हणून विषय भोगिजे सुख ते साध्यंतची जाण दुःख परी काय करीती मूर्ख न सेविता न सरे ते अंतरनेनती बापुडे म्हणून अगत्य सेवने घडे सांगे पुय पंखीचे किडे काय चिळसी घेते या दुखिया दुःखचे जिव्हार ते विषय कर्दमीचे दरदूर जे भोग जळीचे जळचर सांडती केवी आणि दुःख योनी जिया आहाती तिया निरर्थका तरी नवती जरी विषयावरी विरक्ती धरिती जीव ना तरी गर्भवासादी संकट का जन्म मरणाचे कष्ट हे विसावे बिन वाट व्हावी कवने जरी विषयी विषयो सांडिजेल तरी महादोषिके वशिजेल आणि संसार हा शब्द नव्हेल लटिका जगी म्हणून या विद्या जात नाशिले ते तीच साच दाविले जिही सुखबुद्धी घेतले विषय दुःख या कारणे गा सुबटा हा विचारिता विषय ओकटा तुझणे कही या वाटा विसरो निजासी पय्या ते विरक्त पुरुष त्यजिते का जैसे विष निराशा तया दुःख दाविले नावडे शक्नोती हैवय सोडून प्राक्षरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवं वेगम संयुक्तस्य सुखी नरः ज्ञानी यांच्या हान ठाई याची मातही कीर नाही देही देह भावजिही स्ववश केले जया ते बाह्याची भाषणे निजेची निशेष अंतरी सुख एकचे आते परी ते वेगळेपणे भोगिजे जैसे पक्षी फळ चुंबिजे तैसे नवे तेथ विसरिजे भोगिते पण ही भोगी अवस्था एकी उटी ते अहंकाराची अंचळू लोटी मग सुखे शिघे आटी गाढेपणे
तिये आलिंगन मेळी होय आपे आप कवळी तेत जळ जैसे जळी वेगळे न दिसे का आकाशी वायू हरपे तेत दोन्ही हे भाष लोपे तैसे सुखाची उरे स्वरूपे सुरती तिये ऐसी द्वैताची भास जाय मग म्हणो जरी एकची होय तरी तेत साक्षी कवण आहे जाणते जे योंत सुखोंतरारामस्ततांतर ज्योतिरेवयः सयोगी ब्रह्मनिर्वाणं ब्रह्मभूतोऽधिगच्छति लभन्ते ब्रह्मनिर्वाणं ऋषयस्क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधा यतात्मानः सर्वभूतहिते रताः म्हणून असो हे आघवे एत न बोलणे काय बोलावे ते खुणाचे पाविल स्वभावे आत्मा रामो जे ऐसे सुखे मातले आपण पाचे आपण राहिले ते मी जाणे निकळ ओतले सामरस्याचे ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर किहिमा बोदेवीवर केले जैसे ते विवेकाचे गाव की परब्रह्मीचे स्वभाव ना तरी अलंकारिले अवयव ब्रह्मविद्येचे ते सात्विकाचे सात्विक की चैतन्याचे अंगिक हे बहु असो एकैक वाणिती काही तू संत स्तवनी रतसी तरी कथेचे से न करिशी की निराळे बोल देखसी सनागर परितो रसातिशयो मुकुळे मग ग्रंथात दीप उजळी करे साधु हृदया राऊळी मंगळ ओका ऐसा श्री गुरुचा वाईला निवृत्तीदासासी पातला मग तो म्हणे कृष्ण बोलिला तोची ऐका अर्जुना अनंत सुखाच्या डोई एक सरा तळूची घेतला जिही मग स्थिरावून तेही तेची झाले अथवा आत्मप्रकाशे चोखे जो आपण पेची विश्व देखे तो देहेचे परब्रह्म सुखे मानू येईल जे साचो कार्य परम नाते अक्षर निस्सीम जे गावीचे निष्काम अधिकारी जे महर्षी वाढले विरक्ता भागा पिटले जे निसंशया पिकले निरंतर काम क्रोध वियुक्तानां यतीनां यतचेतसां अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनां जिही विषयापासून रतले चित्त आपुले आपण जिंतिले ते निश्चित जेथ सुतले चेतीचेने ते परब्रह्म निर्वाण जे आत्मविंदाचे कारण तेच ते पुरुष जाण पंडुकुमरा ते ऐसे कैसेने झाले जे देहीची ब्रह्मत्वा आले हे पुससे तरी भले संक्षेपे सांगू